नमस्कार. आज आपल्याला चटपटीत असं कैरीचं खानदेशी स्टाईल लोणचं बनवायचं आहे. त्यासाठी ही कैरी फोडून अशा पद्धतीने वाळवायला ठेवलेली आहे. 4-5 घंटे ही आपल्याला वाळवावी लागते, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. सकाळीच कैरी आणली, ती स्वच्छ धुवून फोडून घेतलेली आहे आणि तिच्या छान अशा फोडी तयार केलेल्या आहेत. बघा, बऱ्यापैकी कोरड्या झालेल्या आहेत त्या फोडी. आता आपण याचा मसाला बघू कशा पद्धतीने करायचा ते. या ठिकाणी मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि ह्या पातेल्यामध्ये शेंगदाणा तेल या ठिकाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बघा, हे शेंगदाणा तेलाच्या पिशव्या 2 किलो तेल मी या ठिकाणी वापरलेले आहे. साधारणतः 50 कैरी म्हणजेच 12 किलो कैरीचं आपल्याला या ठिकाणी लोणचं करायचं आहे. त्यासाठी मी 2 किलो तेलाचा वापर करते. 1 किलो मोहरी डाळ घेतलेली आहे, 3 पाव मिरची, 1 किलो टाटा मीठ, त्यानंतर ही बडीशोप आहे, 1 कप बडीशोप घेतलेली बारीक करून, 1 छोटी वाटी मेथ्या घेतलेल्या आहेत अर्धवट बारीक केलेल्या, त्यानंतर 3 चमचा हळद आपल्याला लागणार आहे. हा हिंग आहे, 2 खडे घेतलेले आहेत त्याचे हिंगाचे, आणि या पिशवीमध्ये जायफळ, मिरी, लवंग, वेलदोडे हे सर्व बारीक करून घेतलेले आहे. आता सर्वप्रथम आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि हे तेल गरम आता मला वाटतं झालेलं आहे. हे गरम झाले की नाही हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी 4-5 जे काही वेलदोड्याचे दाणे आहेत ते या ठिकाणी आपण टाकलेले आहेत. ते जर वरती आले तर आपण समजायचं की आपलं तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. बघा, हळूहळू ते दाणे वर येत आहेत. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल लवकर गरम होतं, अगदी 2-4 मिनटामध्ये ते गरम होत असतं. तेल गरम झाल्यानंतर त्याचा वासही यायला लागतो. अतिशय सोपी अशी ही लोणचं बनवण्याची पद्धत आहे. वर्षभर टिकणारं हे लोणचं आहे. बघा, तेलाचे बुडबुडे निघत